Good morning friends. Welcome all of you in today's video lecture. Janata Highschool and Junior College, Shirol. Standard 7th, Subject Science. Subject teacher is Mrs. Jagdale R.R. Students, today we are going to start topic cell structure and microorganisms. पेशी रचना आणि सूक्ष्मजीव या पाठाविषयी आपण माहिती घेणार आहोत. Students, what is the name of the minute components of which the body of a living organism is made? म्हणजे सजीवांचे शरीर ज्या सूक्ष्म घटकांनी बनले आहे त्याला काय म्हणतात? Is the number of these smallest units the same in the bodies of all living organisms? आणि या घटकांची संख्या सर्व सजीवांमध्ये सारखीच असते का? Students, we know the smallest unit of our body is cell. म्हणजे आपल्या शरीराचा लहानात लहान घटक जो आहे त्याला आपण सेल म्हणजेच पेशी असे म्हणतो. सर्व सजीव हे पेशीपासून बनलेले असतात आणि प्रत्येक सजीवामध्ये पेशींची संख्या सारखी नसते हे आपल्याला माहीत आहे. नाउ we have learned that cellular organization is the primary characteristic of all living organisms and that the cell is the fundamental structural and functional unit of living organisms. म्हणजेच पेशीमय रचना असणे हे सर्व सजीवांचं प्रमुख लक्षण आहे आणि पेशी म्हणजेच सेल हा सर्व सजीवांचा रचनात्मक आणि कार्यात्मक असा मूलभूत घटक आहे. नाउ वन फ्लो चार्ट इज गिवन. आता या फ्लो चार्टमध्ये बघा काही बॉक्स जे आहेत ते रिकामे दिलेले आहेत आणि काही बॉक्समध्ये आपल्याला वर्ड्स, सेंटेन्सेस, चॅप्टर्स, बुक असे काही शब्द दिलेले आहेत. नाउ वी हॅव टू कंप्लीट धिस फ्लो चार्ट. हा प्रवाही तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्याच्यामध्ये जे वर्ड्स आहेत ते कशापासून बनलेले आहेत तर जे अल्फाबेट्स आहेत त्या अल्फाबेट्सपासून वर्ड्स बनलेले आहेत. असे अनेक वर्ड्स एकत्र केले की त्यापासून काय होतात सेंटेन्सेस म्हणजे वाक्य तयार होतात. असे अनेक वाक्य जर आपण एकत्र केले तर त्यापासून काय होतं पॅराग्राफ तयार होतात आणि असे पॅराग्राफ आपण एकत्र केले तर त्यापासून काय तयार होतो चॅप्टर्स म्हणजे धडे किंवा पाठ तयार होतात आणि असे अनेक पाठ आपण जर एकत्र केले तर त्यापासून काय बनते बुक म्हणजेच पुस्तक तयार होते. We see the structural organization of a book in the above flow chart. म्हणजेच या फ्लो चार्टमध्ये आपण पुस्तकाची संघटनात्मक रचना पाहिलेली आहे म्हणजे स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन आपण पाहिलेलं आहे. सिमिलरली देअर आर ऑर्गनायझेशनल लेवल इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स टू. आणि त्याच पद्धतीनं आपल्या सजीवांच्यामध्ये सुद्धा संघटन पातळी असते. These are cells, tissues, organs, organ system, organisms. तर कोणकोणती संघटनात्मक पातळी असतात तर याच्यामध्ये पेशी, ऊती, इंद्रिय आणि इंद्रिय संस्था अशा वेगवेगळ्या शरीर पातळ्या सजीवांच्यामध्ये असतात. सेल्स फ्रॉम द बेसिस ऑफ द स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. म्हणजे पेशी हा सर्व सजीवांचा मूलभूत असा घटक असतो. इट इज ओनली विथ द हेल्प ऑफ सेल्स दॅट लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स कॅरी आउट ऑल देअर डिफरंट लाईफ प्रोसेसेस. आणि सजीवांच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या लाईफ प्रोसेसेस म्हणजे जीवनक्रिया घडत असतात या सर्व जीवनक्रिया या सेलच्या आधारेच घडून येत असतात. सर्व सजीवांची रचना व कार्ये या पेशींच्या पातळीवरच होत असते. सेल, टिश्यू, ऑर्गन सिस्टीम आता हे आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये पेशी, ऊती, इंद्रिय आणि इंद्रिय संस्था यापासून सजीवांचं शरीर बनलेलं असतं. तर सगळ्यात सुरुवातीला सेल हा सजीवांचा
लहानात लहान आणि मूलभूत असा घटक आहेत. अशा अनेक सेल एकत्र येतात आणि त्यापासून टिश्यू बनतात म्हणजे उती तयार होतात. अशा अनेक उती एकत्र येऊन त्यापासून ऑर्गन म्हणजे इंद्रिय तयार होतात आणि अशी अनेक इंद्रिय एकत्र येऊन त्यापासून ऑर्गन सिस्टीम म्हणजे इंद्रिय संस्था तयार होतात आणि अशा अनेक इंद्रिय संस्था एकत्र आल्यामुळं काय तयार होतं? शरीर, आपलं शरीर तयार झालेलं असतं. म्हणजे सेल, टिश्यू, ऑर्गन सिस्टीम आणि बॉडी या पद्धतीनं आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शरीर पातळ्या असतात. In 1665, a scientist, Robert Hooke, observed a thin section of cork under a microscope. In this section, he saw hexagonal compartments like those of a beehive. He named those compartments cells. This term is derived from the Latin word cella, which means small room. तर रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञानं बुचाच्या झाडाचा पातळ काप घेऊन तो सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला तेव्हा त्याला याच्यामध्ये मधमाशीच्या पोळ्यातील कप्प्यांप्रमाणे रचना दिसून आली आणि या कप्प्यांना त्याने सेल म्हणजेच पेशी हे नाव दिले. तर सेल म्हणजे कप्पे असा त्याचा अर्थ होतो आणि लॅटिन भाषेमध्ये सेल्युला म्हणजेच लहान खोली, स्मॉल रूम असा त्याचा अर्थ होतो. Students, now we have to learn about measurement and observation of cells. तर या पेशींचं मोजमाप कसं केलं जातं आणि त्यांचं ऑब्झर्वेशन कशा पद्धतीनं केलं जातं. Cells are extremely minute in size. We cannot see cells with the naked eye. तर हे जे सेल्स आहेत, ज्या पेशी आहेत, त्या अगदी सूक्ष्म असतात, अगदी लहान असतात आणि त्यामुळं ते आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. Therefore, we have to use compound microscope for the observation of cells. त्यामुळं पेशींचे निरीक्षण करण्यासाठी आपल्याला संयुक्त सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. In 1673, Anton van Leeuwenhoek assembled various lenses to construct a microscope. He was the first to observe live bacterial and protozoan cells under the microscope. म्हणजेच अँटोन लिओनहॉक यांनी काय केलेलं आहे, 1673मध्ये वेगवेगळे लेन्स म्हणजे भिंग एकत्र केलेले आहेत आणि त्यापासून सूक्ष्मदर्शक हे उपकरण मायक्रोस्कोप हे उपकरण तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जीवाणू आणि आदिजीव यांच्या जिवंत पेशींचं सर्वप्रथम काय केलेलं आहे, ऑब्झर्वेशन केलेलं आहे. Now these cells are extremely minute in size. We cannot see cells with the naked eye. Micrometer and nanometer are the units used for measuring their size. त्यामुळे या पेशीचं मेजरमेंट करत असताना मायक्रोमीटर आणि नॅनोमीटर या एककांचा वापर केला जातो. The compound microscope is used for observing cells. An object on a glass slide magnified many times by the lenses of this microscope. म्हणजेच पेशीचं निरीक्षण करण्यासाठी, ऑब्झर्वेशन करण्यासाठी या मायक्रोस्कोपचा वापर केला जातो आणि यामध्ये वेगवेगळ्या भिंगांच्यामुळं काय झालं होतं, तर काचपट्टीवर जे आपण ऑब्जेक्ट घेतलेलं आहे ते कित्येक मोठ्या पटीनं आपण पाहू शकतो. नाऊ 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 मिलीमीटर. 1 millimeter is equal to 1000 micrometers and 1 micrometer is equal to 1000 nanometers. म्हणजे सेल हे एकदम सूक्ष्म असल्यामुळं, लहान असल्यामुळं त्यांचं मेजरमेंट हे मायक्रोमीटर आणि नॅनोमीटर या एककामध्ये केलं जातं. Now take a piece of onion and carefully separate the thin skin from its concave surface with the help of forceps. Place the membrane on a glass slide and put a drop of water on it. Put a drop of a dilute solution of iodine or eosine over it and observe under the
10x ऑब्जेक्टिव्ह ऑफ द कंपाऊंड मायक्रोस्कोप. आता याच्यामध्ये कांद्याचा एक पापुद्रा घ्यायचा आहे आणि तो स्लाईडवरती ठेवून याचं आपण सूक्ष्मदर्शिकाखाली निरीक्षण करायचं आहे. आता कांद्याचा पापुद्रा घेतल्यानंतर त्याच्यावरती पाण्याचा एक थेंब टाकायचा आहे आणि याच्यामध्ये आयोडीनचा किंवा इओसिनचा एक थेंब टाकायचा आहे. त्यामध्ये आच्छादन काच ठेवायची आहे आणि मग सूक्ष्मदर्शिकाखाली कंपाऊंड मायक्रोस्कोप खाली त्याचं ऑब्झर्वेशन जर आपण केलं तर आपल्याला या पद्धतीच्या सेल्स, या कांद्याच्या पेशी आपण पाहू शकतो. आर द सेल्स दॅट वी ऑब्झर्वड ऑल अलाइक. आता ज्या आपण निरीक्षण केलेल्या पेशी आहेत त्या एकसारख्याच असतात का? तर प्रत्येक सजीवामध्ये असणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या वेगवेगळ्या असतात. देर इज ग्रेट व्हॅरिएशन इन द शेप्स ऑफ सेल्स. म्हणजे त्या सजीवांच्या पेशींच्या आकारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविधता असते. देअर शेप्स आर मेनली रिलेटेड टू देअर फंक्शन. म्हणजेच त्यांचा आकार हा प्रामुख्याने कार्याशी निगडीत असतो. Now there are different shapes of cells. Now see, there are cells of amoeba, spirogyra. याच्या पेशी आपण इथं पाहू शकतो. फॅट सेल म्हणजेच मेदपेशी, रेड ब्लड सेल्स तांबड्या रक्तपेशी, अँड एग सेल अंडपेशी, सरफेस सेल म्हणजे पृष्ठभागावरील पेशी, मसल सेल्स म्हणजेच स्नायूपेशी, बोन सेल म्हणजेच अस्थिपेशी, नर्व सेल म्हणजे चेतापेशी आणि स्पर्म म्हणजे शुक्रपेशी. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी असतात. सेल्स आर ऑफ मेनी डिफरंट शेप्स, सर्क्युलर, रॉड शेप, कॉलमनार, स्पायरल, ओव्हल, रेक्टँग्युलर एट्सेट्रा. म्हणजेच गोलाकार, दंडाकार, स्तंभाकार, सर्पिलाकार, अंडाकृती, आयताकार अशा विविध आकारांच्या पेशी आढळून येतात. Each cell contains various components for carrying out the life processes of the living organisms. सजीवांच्या जीवनक्रिया घडून येण्यासाठी पेशीमध्ये विविध घटक अस्तित्वात असतात आणि या घटकांनाच पेशी अंगके असे म्हणतात. These components are called organelles. Organelles म्हणजेच पेशी अंगके. या पेशीमध्ये असणारे जे वेगवेगळे घटक आहेत त्यांना आपण सेल ऑर्गेनेल्स म्हणजेच पेशी अंगके असे म्हणतो. These organelles are studied in detail with the help of the electron microscope, which can magnify images up to 10^9 2 billion times their actual size. आता हे जे सेल ऑर्गेनेल्स आहेत त्या सेल ऑर्गेनेल्सच्या अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचा वापर केला जातो. कारण या इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपच्या साहाय्यानं अतिसूक्ष्म घटकाच्या प्रतिमेचे वर्धन होऊन त्याची 2 अब्ज पटपर्यंत प्रतिमा आपण इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपमध्ये पाहू शकतो. देर आर 2 मेन टाईप्स ऑफ सेल्स, ॲनिमल सेल्स अँड प्लांट सेल्स. म्हणजेच पेशींचे वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी असे 2 प्रमुख प्रकार आहेत. These cells consist of various types of membrane-bound cell organelles. Plant cells have a definite shape due to the presence of the cell wall around them. Besides, unlike animal cells, plant cells contain single large vacuole. All these cells are known as eukaryotic cells. आता या पेशीमध्ये आपल्याला वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी असे 2 मुख्य प्रकार पाहायला मिळतात. आता याच्यामध्ये असणारे जे काही सेल ऑर्गेनेल्स आहेत त्या सेल ऑर्गेनेल्स आणि या ॲनिमल सेल आणि प्लांट सेल याचा अभ्यास आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. थँक्यू.